टेस्टॉफकिंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण गव्हाची पांढरी शुभ्र आणि दुप्पट फुलणारी कुरडई कशी बनवायची ते बघूया। ती बनवण्यासाठी इथे मी 2 किलो निवडून गहू घेतलेले आहेत। स्वच्छ पाण्याने हे गहू मी 3 वेळा धुवून घेणार आहे। 3 वेळा ह्याला मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मी हे गहू 5 दिवस भिजत ठेवणार आहे आणि त्याचे रोज पाणी बदलणार आहे। सकाळ संध्याकाळ रोज पाणी बदलल्याने आपल्याला आपल्या गव्हाचा जो चिक निघणार आहे त्याचा वास येणार नाही, म्हणून आपण रोज पाणी बदलायचं आहे। आपण हे गहू भिजत घालून 4 दिवस झालेला आहे। मी रोज यातील पाणी बदललेलं आहे आणि आज 4था दिवस आहे। आपले गहू छान भिजलेले आहेत। दाबलं का लगेच चिक येतोय। आपण आता ह्याचा चिक काढून घेणार आहे। प्रथम आपण हे पाणी ह्यातील सर्व काढून घेऊया। या पातेल्यात भिजत घातले होते पण त्यात ते बसले नाहीत, म्हणून या डब्यामध्ये परत काढून घेतलेले आहेत। मध्ये आपण परत एकदा 2-3 तांबे पाणी घालूया आणि स्वच्छ धुवून घेऊया। स्वच्छ धुतल्याने याचा वास येत नाही। आता हे आपण एकदा यातील पाणी काढून घेऊया। हे 2 किलो गहू आपण भिजत घातले होते, छान भिजलेले आहेत। आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चिक काढून घेणार आहे। थोडे गहू आणि थोडं पाणी मिक्स करून मिक्सरमधून याचा चिक काढून घेऊया। यामध्ये थोडं पाणी घालूया आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया। हा चिक मी आता मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, तो आपण आता ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने सर्व गव्हाचा चिक काढून घेऊया। हा मिक्सरमधून मी सर्व चिक काढून घेतलेला आहे। आता हा गव्हाचा वरचा जे कवर आपण काढून घेऊया। अशा पद्धतीने यातला चिक जे आहे तो आपण काढून घेऊया, ताटात ठेवूया। आता हा चिक आपण गाळून घेऊया। चिक मी 3 वेळा गाळून घेणार आहे। प्रथम ह्या पुरण बारीक करण्याच्या चाळणीने गाळून घेणार आहे। बाजूला काढला होता तो परत एकदा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेणार आहे, कारण यामध्ये गव्हाचा अजून चिक आहे। यामध्ये थोडं थोडं पाणी घालून परत एकदा आपण हा धुवून घेऊ। परत एकदा असा हाताने चुरून घेऊया। आणि धुतल्यानंतर परत एकदा यातून हा चिक बाजूला काढून घेणार आहे। हा गव्हाच्या वरचा कवर अतिशय पौष्टिक असतो खाण्यासाठी, त्यामुळे हा मी टाकून देणार नाही। आपण याचीही एक रेसिपी बनवणार आहे, त्यासाठी हा स्वच्छ धुवून उन्हात वाळू घालूया। माझा एक चिक काढून एक वेळ गाळून झालेला आहे
आता या सोजीच्या चाळणीने मी परत एकदा गाळून घेणार आहे. तुमच्याकडे सोजी चाळणी नसेल तर तुम्ही कपड्याने गाळू शकता. आपण चिक काढताना पाणी वापरल्यामुळे हा चिक जास्त दिसतोय, पण प्रत्यक्ष एवढा चिक नाही आहे. ही पाणी आपण परत काढून टाकणार आहे. आता आपण हे 2 वेळा गाळून घेतलेलं आहे. यामध्ये एवढी गव्हाची वरची साल राहिलेली आहे. आता तिसऱ्या वेळेस एकदा अजून गाळून घेऊया, म्हणजे काही राहणार नाही. हा तिसऱ्यांदा आपण गाळून घेऊया. तीन वेळा मी गाळून घेतलेला आहे. गव्हाची साल वरती राहिलेली आहे. आता आपण हे गाळणी लगेच स्वच्छ धुवून घेऊया, नाहीतर त्याचे छिद्र बंद पडतात, ते चिकट होऊन जातात. हा काढलेला चिक आपण 1-2 तास असाच ठेवूया आणि वरती जी पाण्याची निवळी येते ती पुन्हा काढून घेऊया. आपण काल ह्याचा चिक काढला होता आणि हे रात्रभर असं ठेवलं होतं. आता ही वरती पाण्याची निवळी जी आली आहे ती आपण काढून घेऊया. आपण जे एक्स्ट्रा पाणी वापरलं होतं ते वरती असं येतं आणि गव्हाचा चिक खाली बसतो. हे पाणी ओतून देऊया, खराब पाणी आहे. आता मी इथे हे चिक घेतलेला आहे कुरडई घालण्यासाठी. आता ही परत आपण परवा दिवशी हा चिक काढला होता. काल दिवसभर आपण हा असाच ठेवून त्यातील 3 वेळा पाणी बदललेलं आहे. आणि आता ही वरती ही पाण्याची निवळी जी आलेली आहे ती काढून घेऊया. जेवढी निघते तेवढी ही पाण्याची निवळी आपण काढून घेऊया. आता ही मी पाण्याची निवळी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय आपला हा गव्हाचा चिक घट्ट बनलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि याची कुरडई बनवूया. हा खाली जे घट्ट लागून बसलेला आहे तो चमच्याने हलवूया. आपण सारखी निवळी काढल्यामुळे आपला चिक पांढरा शुभ्र आहे ते तुम्ही बघू शकताय. जेवढी जास्त निवळी काढल आपण तेवढा आपला चिक जास्त पांढरा बनतो आणि आपली कुरडई पांढरी होते. खाली बसलेला चिक मी व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. आता आपण हा परत एकदा गाळून घेऊया. 1 पातेलं चिक निघलेलं आहे. आता हे 1 पातेलच, ह्याच पातेल्याने मोजून आपण 1 पातेलं पाणी घेणार आहे. जेवढा चिक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. कुरडई बनवण्यासाठी इथे मी पातेले चिक आपण मोजून ठेवलेला आहे आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ वापरणार आहे आणि तुरटी वापरणार आहे. तुरटी वापरल्याने आपल्या कुरडईला एक प्रकारची वेगळीच अशी चकाकी येते आणि चांगली फुलली जाते, दुप्पट फुलली जाते, म्हणून तुरटी वापरणार आहे. आता हे इथे मी पातेलं घेतलेलं आहे. आपला गव्हाचा चिक हा 1 पातेलं होता म्हणून मी एवढंच पाणी घेतलेलं आहे. जेवढं चिक आहे तेवढंच पाणी वापरायचं आहे. आता हे पाणी आपण गॅसवर गरम करून घेऊया आणि एक्स्ट्राचा 1 ग्लास पाणी मी दुसऱ्या बाजूला गरम करून ठेवणार आहे. जर आपलं बॅटर घट्ट झालं तर थोडं टाकण्यासाठी. पुन्हा गार पाणी वापरायचं नाही, म्हणून एक्स्ट्रा असावं म्हणून मी 1 ग्लास पाणी गरम करून घेणार आहे. आता या पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. यामध्ये मी ही थोडीशी तुरटी टाकणार आहे आणि 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ कमीच वापरायचं आहे आपल्याला, कारण आपण हे पीठ आंबू घातल्यामुळे ते वाळल्यानंतर पुन्हा खारट लागतं. आपली कुरडई तळल्यानंतर
खारट लागतं आणि आपण तुरटीही वापरलेली आहे, त्यामुळं शक्यतो मीठ कमीच वापरा. चपाती बनवण्यासाठी आपण हे जे बेलणं वापरतो त्याच्या साह्याने आपण हे पीठ घाटून घेणार आहे. हे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये हा चीक ह्या बेलण्याच्या साह्याने आपण हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे, घाटायचा आहे. यामध्ये अजिबात ढिकळ्या होऊन द्यायच्या नाही त्या. आता आपण हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता हे मंद गॅसवर झाकून ठेवूया आणि मधून मधून ह्याला सारखं परतत राहूया. झाकून ठेवूया आणि 2-2 मिनिटांनी त्याला हलवत जाऊया. हा चीक आपल्याला चांगला एक 10 ते 15 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. मधून मधून आपण ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. खाली लागू द्यायचं नाही. आता हे 25 ते 30 मिनिट झालं आपण मंद गॅसवर हे चीक शिजवून घेतलेला आहे. तर आता बघूया शिजलाय का नाही. शिजलाय का नाही तो कसा बघायचा, हाताला चिकटला की समजायचा आपला चीक कच्चा आहे. आणि हाताला जर असा नाही चिकटला आणि गोळा आला तर समजायचा आपला चीक चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्याची कुरडई घालूया. चीक तुम्ही बघू शकताय चांगला शिजलेला आहे, हाताला चिकटत नाही म्हणजे तो शिजलेला आहे. आता आपण याच्या कुरडया घालूया. कुरडई घालण्यासाठी इथे मी हा शेवगा घेतलेला आहे. त्याला आतून थोडं पाणी लावून घेणार आहे म्हणजे ते आत जास्त चिकटणार नाही म्हणून. थोडं पाण्याचा हात लावून घेऊया आणि यामध्ये हे घालून घेऊ. हा गरम गरम असताना त्याच्या कुरडई घालायची आहे. घट्ट झाल्यावर त्रास होतो आणि हा नाश्ता खायलाही खूप छान लागतो. आता आपण इथे कुरडई घालणार आहे. मी इथे एक पाट घेतलेला आहे, पाटावर प्लास्टिकचा पेपर टाकलेला आहे आणि आता आपण त्याच्यावर ही कुरडई घालणार आहे. ही कुरडई उन्हातच घालायची आहे पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी पाटावर घालून परत पाट उन्हामध्ये ठेवणार आहे. असा गोल एडाई काढून आपण हे शेवगा जे आहे तो असा गोल करून आपण याचा शेवट आतमध्ये असा ओढून घेणार आहे. जास्त मोठी घातली तर त्यामध्ये तेल राहतं म्हणून आपण एकच येडा पूर्ण करून घेणार आहे.
या पद्धतीने मी कुरडई घालणार आहे. आता ह्या कुरडई माझी घालून झालेली आहे. आता आपण ह्या 3 तासानंतर ह्याची बाजू पलटून घेणार आहे. कुरडई मी 1 दिवस उन्हामध्ये वाळत घातलेली होती. आता ही कुरडई छान वाळलेली आहे. आता आपण हिला तळून बघूया. कुरडई तळण्यासाठी तर मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये ही कुरडई घालूया. तुम्ही बघू शकता आपली कुरडई किती टम फुगलेली आहे ती आणि पांढरी ही झालेली आहे. आपली दुप्पट फुलणारी कुरडई बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.